नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं कर्मा एज्युकेशन आहे आपल्या स्टडी चॅनलमध्ये। मित्रांनो, आपण हिस्ट्री ऑप्शनलची सिरीज सुरू केली आहे। त्यामध्ये मित्रांनो आजचा आपला टॉपिक असणार आहे मॉडर्न हिस्ट्रीचा। तर मित्रांनो, मॉडर्न हिस्ट्रीचे आपण जवळजवळ 10 ते 12 लेक्चर अपलोड केले याआधी। सिलेबस प्रमाणे आपण सर्व टॉपिक डीपमध्ये बघतोय, सर्व डिटेल्स व्यवस्थित बघतोय मित्रांनो। तर त्यामध्ये सर्वप्रथम आपण बघितलं युरोपियनच्या आगमनापासून सुरुवात केली। युरोपीय कशा प्रकारे भारतात आले, व्यापार कशा प्रकारे केला, राजकीय हस्तक्षेप कसे वाढवले। त्यानंतर युरोपियनमध्ये सर्वात स्ट्रॉंग कंपनी कोणती होती तर ब्रिटिश होती। ब्रिटिशांनी कशा प्रकारे कर्नाटकमध्ये फ्रेंच यांना हरवले। त्यानंतर बंगालमध्ये सुद्धा त्यांनी स्वतःचं वर्चस्व निर्माण केलं होतं। राजकीय त्यांची महत्त्वाकांक्षा कशा प्रकारे किती वाढल्या होत्या। मग त्यांनी प्लासीची लढाई केली, मग प्लासीच्या लढाईचे महत्त्व बघितले, आपण त्याचे परिणाम बघितले। मग प्लासीच्या लढाईनंतर मीर जाफर हा नवाब बनला बंगालचा, त्याच्यानंतर मीर कासिम बनला, आपण इथपर्यंत बघितलं। तर आजचा आपला टॉपिक काय असणार आहे मित्रांनो, मीर कासिमबद्दल। तर मीर कासिम हा बंगालचा नवाब बनला होता मीर जाफर नंतर। तर मीर जाफरचा हा जवाई होता, हे लक्षात घ्या। स्वतःच्या सासऱ्याला त्याने काढून स्वतः तो नवाब बनला होता। कोणाच्या मदतीने तर इंग्रजांच्या मदतीने। त्याच्याबद्दल आपण सर्व माहिती घेणार मीर कासिमबद्दल। हा महत्त्वाचा टॉपिक आहे मित्रांनो। हा टॉपिक तुम्हाला समजला तर याच्या पुढील जो बक्सरची लढाई आहे ती तुम्हाला व्यवस्थित समजणार आहे। आणि सोपा टॉपिक आहे आणि महत्त्वाचा टॉपिक आहे, लक्षात घ्या। तर मित्रांनो लक्षात घ्या की मीर जाफर नंतर त्याचा जवळ मीर कासिम हा बंगालचा नवाब बनला इंग्रजांच्या मदतीने। पण त्याआधी इंग्रजांनी कासिमसोबत एक तह करून ठेवला होता, एक करार करून ठेवला होता। त्यानुसारच त्याला पुढील नवाबपद दिले गेलं होतं। त्यामध्ये काय होतं मित्रांनो की कंपनीला बरद्वान, मिदनापूर, चितगाव जिल्हे देण्यात यावे। कोणाकडून? नवाबाकडनं। तर एक महत्त्वाचे क्षेत्र होते मित्रांनो, बंगालमध्ये खूप महत्त्वाचे जिल्हे होते, महत्त्वाचे ठिकाण होते। त्यामधीलच बरद्वान नावाचं एक ठिकाण होतं, त्यानंतर मिदनापूर आणि चितगाव हा खूप सुपीक प्रदेश होता। येथे चांगल्या प्रकारे त्यांना कर मिळू शकत होता इंग्रजांना, म्हणून त्यांनी कासिमसोबत तह केला की हे जिल्हे तुम्ही आम्हाला द्यावे। त्यानुसार हे जिल्हे त्यांना देण्यात आले। त्यानंतर सिल्लटचा चुना व्यापार, सिल्लट या ठिकाणी चुना व्यापार होत होता, तेथे इंग्रजांनी अर्धी भागीदारी मागून घेतली मीर कासिमकडनं आणि त्याला नवाब बनवले। तर मित्रांनो अशा प्रकारचा हा तह होता। त्यानंतर ह्या तहामध्ये अजून काही त्यांनी महत्त्वाच्या गोष्टी जोडल्या होत्या। तर त्याच्यामध्ये काय होतं मित्रांनो की कासिम 5 लाख रुपये दक्षिण मोहिमेसाठी देईल। आता बंगालनंतर त्यांची दक्षिण मोहीम होती, जसं की कर्नाटकचा प्रदेश त्यांना जिंकून घ्यायचा होता। त्यानंतर फ्रेंच यांच्यासोबत त्यांचं संघर्ष चालू होतं। हा टॉपिक आपण मागे बघितला, लक्षात घ्या मित्रांनो। कर्नाटक युद्ध आपण याआधी बघितलेले, पण सिक्वेन्सनुसार बंगालनंतर कर्नाटक यायला पाहिजे होतं, पण आपण सिलेबस प्रमाणे बघतोय, त्यामुळे कर्नाटक युद्ध आपण याआधी बघून घेतले, लक्षात घ्या। तर त्या युद्धांसाठी 5 लाख रुपये नवाबाने कंपनीला द्यावे असं त्या तहामध्ये ठरलं। त्यानंतर कंपनीचे शत्रू किंवा कंपनीचे मित्र हे नवाबाचे शत्रू किंवा मित्र असतील असं त्यांनी ठरवून घेतलं। त्यानंतर युरोपीय रहिवासी, खास करून ब्रिटिश रहिवासींना राहण्याची संमती द्यावी नवाबाने बंगालमध्ये। त्यानंतर कंपनी मीर कासिमला लष्करी मदत करेल। तर इंग्रजांनी एवढ्या गोष्टी मागून घेतल्या होत्या, तर नवाबाला पण काही गोष्टी द्यायच्या होत्या। त्याच्यामध्ये हे होतं की कंपनी मीर कासिमला लष्करी मदत करेल। त्यानंतर अंतर्गत कारभारात हस्तक्षेप करणार नाही। जो अंतर्गत कारभार असणार आहे बंगालचा, त्याच्यामध्ये कंपनी कोणत्याही प्रकारचा हस्तक्षेप करणार नाही असं तर त्यांनी करारामध्ये सांगितलं होतं। पण पुढे काय होतं हे आपल्या सर्वांना माहिती आहे की ते हस्तक्षेप तर करतातच, उलट पूर्ण बळकावून घेतात मित्रांनो, हे आपण पुढे बघणार। त्यानंतर आपण जेव्हा मग हा कासिम शासक बनला, बंगालचा नवाब बनला, तर त्या रूपामध्ये शासकच्या रूपात त्याने कशा प्रकारे कामगिरी केली, चांगली वाईट, याच्याबद्दल आपण माहिती घेऊ। एक गोष्ट तुम्ही इथं लक्षात घ्या की जो अलीवर्दी खान होता, अलीवर्दी खान नंतर जर सर्वात चांगला नवाब बनला असेल बंगालचा तर तो हाच होता मीर कासिम। तर मीर कासिमने खूप चांगले कामं पण केलेले आहेत त्याच्या काळामध्ये, त्याच्याबद्दल आपण बघून घेऊ। आलाच मित्रांनो हा मुद्दा की अलीवर्दी खान नंतर सर्वात उत्कृष्ट असा बंगालचा नवाब। त्याने सर्वप्रथम एक महत्त्वाची गोष्ट केली, ती खूप आधी करायला पाहिजे होती बंगालच्या नवाबांनी, की त्याने राजधानी जी होती मुर्शिदाबाद, तिथून राजधानी शिफ्ट केली त्याने मुंगेरला। आता तुम्हाला एक समजत असेल की त्याने मुंगेरला का केली असेल शिफ्ट, तर याचं एक कारण होतं मित्रांनो की मुर्शिदाबादमध्ये खूप मोठे षडयंत्र चालू होते। जसे की बंगालच्या नवाबाला कठपुतली बनवून ठेवत होते इंग्रज। रॉबर्ट क्लाईव्हपासून सुरुवात झाली। रॉबर्ट क्लाईव्हने कशा प्रकारे मीर जाफर, सिराजुद्दौला यांना कठपुतली बनवून ठेवलेलं होतं।
सिराजुद्दौलाला तर हरवलंच होतं, पण त्याच्यानंतर बसलेला मीर जाफरला हे आपण बघितलं. मग त्यामुळे मीर कासिमने एक लक्षात घेतली एक गोष्ट की राजधानी मुर्शिदाबादहून मुंगेरला शिफ्ट करू. मग तिथं त्यांनी चांगल्या प्रकारे राज्यकारभार आपल्याला करता येईल अशी त्याची इच्छा होती, त्याची महत्त्वाकांक्षा होती. मग पुढे त्याने काय केलं, सैन्य संघटन चांगल्या पद्धतीने केलं, स्वतःचं सैन्य चांगल्या प्रकारे प्रशिक्षित करण्याचा प्रयत्न केला. त्याला माहिती होतं पुढे जाऊन कधी ना कधी इंग्रजांसोबत आपला सामना होणार आहे आणि इंग्रजांसोबत जिंकण्यासाठी आपल्याला सैन्य चांगलं पाहिजे, प्रशिक्षित सैन्य पाहिजे. त्यामुळे त्याने तोफा बंदुका बनवण्याचे कारखाने मुंगेरला बनवले. हे सर्व इंग्रजांना लक्षात येत होतं. इंग्रजांना समजत होतं की कशा प्रकारे मीर कासिम तयारी करतोय, सैन्य संघटन करतोय. त्यामुळे इंग्रज पण त्या बाबतीत पुढेच होते. त्यानंतर मित्रांनो पुढील एक घटना की बिहारचा जो नायब सुभेदार होता, आता नवाबाला विरोधक पण खूप होते, त्याच्यामध्येच एक सुभेदार होता बिहारचा नायब सुभेदार, त्याचं नाव होतं रामनारायण. हा रामनारायण मीर कासिमची सत्ता मानित नव्हता. त्याला मीर कासिम हा नवाब म्हणून आवडत नव्हता आणि रामनारायण ती सत्ता मानित नव्हता. त्यामुळे मीर कासिम पण त्याच्यावर नाराज होता आणि मग मीर कासिमने त्याला बिहारच्या नायब सुभेदार या पदावरून काढून टाकले आणि त्याला पुढे जाऊन ठार मारले होते. पण एक गोष्ट इथे ही लक्षात येते की रामनारायणला सपोर्ट कोणाचा होता, तर इंग्रजांचा होता. कारण की इंग्रजांना हे समजत होतं की मीर कासिमला जर आपल्याला ताब्यात ठेवायचं असेल तर त्याचे जेही काही विरोधक आहे, प्रतिस्पर्धी, यांना आपल्याला आपल्यासोबत ठेवावं लागेल. जर पुढे जाऊन युद्धाची परिस्थिती निर्माण झाली तर हे विरोधकांना घेऊन आपण मीर कासिमच्या विरोधामध्ये मोहीम चालवू शकतो. तसाच हा प्रकार होता की रामनारायणला सपोर्ट इंग्रजांनी केला होता, पण मीर कासिमने रामनारायणला त्या पदावरून काढले आणि त्याला ठारसुद्धा केले होते. तर पुढे काय झालं मित्रांनो, म्हणजे पुढील एक 2-3 गोष्टी महत्त्वाच्या की आर्थिक स्थिती मीर कासिमने चांगली केली होती, त्याचा प्रयत्न चांगला केला होता, म्हणजे अर्थकारण त्यांनी चांगल्या प्रकारे हँडल केलं होतं. पुढे त्यांनी पैसा कर मिळवण्यासाठी त्याने एक महत्त्वाची गोष्ट केली होती की जुने कर जेही काही होते, जुने टॅक्स जे बी होते त्यांच्यामध्ये वाढवले, त्या करची जी किंमत होती ती वाढवली त्याने आणि नवीन कर त्याने लागू केले होते. जुने कर वाढवले आणि नवीन कर त्याने लागूसुद्धा केले होते. त्यानंतर भ्रष्टाचारी जोही काही भ्रष्टाचार होत होता, भ्रष्टाचार करणारे जेही काही अधिकारी होते त्यांना ते निलंबितसुद्धा करीत होता. म्हणजे चांगल्या प्रकारे तो त्याच्या राज्याची घडी बसवत होता. मुर्शिदाबादहून मुंगेरला शिफ्ट करणारा कोण होता मित्रांनो, तर मीर कासिम होता. प्रिलिम्समध्ये एक क्वेश्चन येऊन गेलेले. तर पुढील मुद्दा मित्रांनो, तो नियमित वेतनसुद्धा देत होता सैनिकांना, अधिकाऱ्यांना. त्याच्यामुळे सैनिक त्याच्याप्रती पूर्णपणे म्हणजे त्याच्याकडनं व्यवस्थित ते काम करत होते, त्याला व्यवस्थित समर्थन देत होते, फुटत नव्हते. मित्रांनो लक्षात घ्या की बरेच, आता बघा मीर जाफर कसं इंग्रजांकडे पूर्णपणे झुकला होता आणि त्याने सिराजुद्दौलाच्या विरोधात विश्वासघात केला होता आणि प्लासीच्या लढाईचे परिणाम आपण बघितले. त्याचं कारण काय होतं मित्रांनो, कारण की सैन्य त्याच्याकडे होतं, सैन्य मीर जाफरकडे होतं आणि मीर जाफर सैन्याला काय सांगत होता की तुम्हाला व्यवस्थित वेतन मिळत नाही तर तुम्ही त्याला का समर्थन करताय. तोच प्रकार हा ओळखून होता मीर कासिम. त्यामुळे त्याने अधिकाऱ्यांना आणि सैन्यांना चांगल्या रीतीने त्याने वेतन दिलं होतं, जेणेकरून सैन्य आपल्याप्रती पूर्णपणे समर्थित राहतील. पुढील त्याचं काम होतं की जे चांगले कार्य करत होते, जे लोक चांगले कार्य करत होते त्यांना तो पारितोषिकसुद्धा वापरत होता, म्हणजे इम्प्रेस करायचा त्याचा प्रयत्न होता. एकंदरीत चांगले शासन मीर कासिम चालवित होता, हे आपल्याला इथपर्यंत बघायला मिळालं. पण असे कोणते कारणं झाले की मीर कासिम आणि कंपनीमध्ये संघर्ष सुरू झाले, वादविवाद सुरू झाले, त्याच्याबद्दल आपण थोडक्यामध्ये माहिती बघू. तर मीर कासिम आणि कंपनीमधील आपण संबंध बघू सर्वप्रथम. तर ब्रिटिशांची काय अपेक्षा होती मीर कासिमकडनं, आम्ही तुला नवाब बनू, त्या बदल्यात तू सगळं आमचं ऐक. एक थोडक्यात सांगतो टू द पॉईंट की कठपुतली म्हणून राहा, अशी इंग्रजांची अपेक्षा होती. पण मीर कासिम त्यापैकी नव्हता. त्याला स्वतंत्र शासक बनायचं होतं, त्याला चांगल्या पद्धतीने त्याचं राज्यकारभार चालवायचा होता, कोणाचाही हस्तक्षेप नसताना. हे कंपनीला काही आवडत नव्हतं आणि स्वतः मीर कासिम होता तो साम्राज्यवादी, त्याला नीती आवडत नव्हती आणि इंग्रजांची पूर्णपणे साम्राज्यवादी नीती होती पहिल्यापासून, हे त्याला आवडत नव्हतं. साम्राज्यवादी नीती म्हणजे प्रदेश बळकावणं आणि तिथे सत्ता चालवणं, हे मीर कासिमला आवडत नव्हतं. तो त्याच्या बंगाल या क्षेत्रामध्ये चांगल्या पद्धतीने राज्यकारभार करू पाहत होता, पण इंग्रजांचा खूप कंट्रोल होता मीर कासिमवर. त्यामुळे कुठे ना कुठे दोन्हींमध्ये वादविवाद सुरू झाले. तर मीर कासिम आणि कंपनीमध्ये जो वादविवाद झाले याचे 2 कारणं होते मित्रांनो, एक तत्कालीन कारण, एक वास्तविक कारण. तर तत्कालीन कारण सर्वप्रथम बघून घेऊ की खाजगी अंतर्गत व्यापारातील कर
म्हणजे खाजगी अंतर्गत जे व्यापार होते याच्यामध्ये इंग्रजांना कर नव्हते आणि फक्त जे भारतीय अधिकारी होते, भारतीय व्यापारी होते, यांना मॅक्झिमम कर लावला जात होता. यामुळे वादविवादाला सुरुवात झाली. पुढे जाऊन जो फर्रुखसियर, आता आपल्याला माहिती आहे की फर्रुखसियरने इंग्रजांना एक फरमान दिला होता. हे मध्ययुगीन भारतामधील टॉपिक आहे मित्रांनो, पण तुम्हाला लक्षात घ्या की जेव्हा औरंगजेबचा मृत्यू झाला त्यानंतर जे उत्तर मुघल काळ सुरू झाला, उत्तर मुघल काळामध्ये फर्रुखसियर नावाचा शासक बनला होता. फर्रुखसियरने इंग्रजांना खूप मोठे अधिकार देऊन दिले होते. त्या अधिकारांमध्ये करमुक्त व्यापाराची सुद्धा एक संकल्पना होती. करमुक्त व्यापारामुळे बंगालमध्ये खूप मोठे नुकसान होते आणि ते नुकसान कोणाचं होत होतं तर नवाबाचं होत होतं. तर मीर कासिमला ही गोष्ट खटकत होती. तो त्याचं म्हणणं होतं की फर्रुखसियरने दिलेला फरमान तुम्ही मागे घ्या आणि काही ना काही कर तुम्ही राज्याला द्यायला पाहिजे, इंग्रजांनी खास करून, असं त्याचं म्हणणं होतं. पण इंग्रज ते ऐकतील का, स्वतःचं नुकसान कधी करून घेतील का, तर नाही. तर त्यामुळे त्यांच्यामध्ये थोडे थोडे वादविवाद सुरू झाले आणि त्याचं वादविवादचं रूपांतर पुढे युद्धामध्ये झालं, बक्सरच्या लढाईमध्ये. आणि जे वास्तविक कारण होतं मित्रांनो ते होतं की मीर कासिमला स्वतंत्र शासक बनायचं होतं, त्याच्या राजकीय महत्त्वाकांक्षा. आणि मीर कासिम कंपनीत इंग्रजांचं ऐकत नव्हता, कठपुतली बनून राहत नव्हता, ते सुद्धा इंग्रजांना खूपत होतं. त्यामुळे यांच्यामध्ये वादविवाद सुरू झाले. हे वास्तविक कारण होतं. पण तत्कालित कारण हे फक्त कर वगैरे होतं की करमध्ये भारतीयांना तुम्ही भारतीयांकडूनच मॅक्झिमम कर घेतला जातो आहे, इंग्रजांकडून कर नाही, कर 0% कर आहे, करमुक्त व्यापाराची त्यांना मुभा मिळालेली फर्रुखसियरच्या फरमानानुसार. त्यामुळे थोडंफार त्यांच्यामध्ये वादविवाद सुरू झाले आणि पुढे जाऊन ते युद्ध झालं. पुढे काय झालं मित्रांनो, कंपनीचे अधिकारी भारतीय व्यापाऱ्यांकडून पैसा घेऊन त्यांना दस्तक देत होते. यामुळे नवाबाचे अधिक नुकसान होत होते. तर दस्तक देण्याचा अधिकार, दस्तक म्हणजे एक मित्रांनो एक रिसिप्ट आहे, ते दस्तक दिलं तर तिथं करमुक्त व्यापार करता येईल, हा अधिकार फक्त नवाबाला असतो. पण इंग्रजांनी काय केलं तर भारतीय व्यापाऱ्यांकडून पैसे घेऊन घ्यायचे आणि त्यांना करमुक्त व्यापाराचं ते दस्तक देत होते, ते रिसिप्ट देत होते. हे नवाबाला आवडत नव्हतं. त्यामुळे नवाबाचं खूप मोठं नुकसान होत होतं. आणि एक लक्षात घ्या तुम्ही, मीर कासिम आणि कंपनीमधील जो महत्त्वाचा वादविवाद होता, ते कारण होतं, वादविवादाचं महत्त्वाचं जे कारण होतं ते कुठे ना कुठे मित्रांनो आर्थिक कारण होतं. हे इथं आपल्याला बघायला मिळतं आहे. जसं की कंपनी व्यापारी करमुक्तीवर सुद्धा समाधानी नव्हते. तर कंपनीला 0% कर द्यायचा होता तरीसुद्धा ते समाधानी नव्हते. त्यांची इच्छा अशी होती की कमीत कमी भावामध्ये आपल्याला माल मिळेल आणि जास्तीत जास्त भावामध्ये आम्ही इथं विकू, अशी त्यांची इच्छा होती. म्हणून ते बल प्रयोगसुद्धा करत होते. ते म्हणजे फिजिकल टॉर्चर करत होते भारतीय व्यापाऱ्यांना, शेतकऱ्यांना. त्यामुळे नवाब नाराज होता आणि या सर्व गोष्टींमुळे वार्षिक जवळजवळ 25 लाख रुपये नुकसान होत होतं. हे नवाबाचं खूप मोठं नुकसान होत होतं. मग शेवटी एक वेन्सीटार्ट किंवा नाट हे दोन शब्द आहे मित्रांनो, पण तुम्ही लक्षात घ्या की वेन्सीटार्ट एक सदस्य असतो, तो मुंगेरला जातो राजधानीच्या ठिकाणी आणि तिथं एक करार होतो, एक समझोता होतो. तर तो करार कशा प्रकारे होता हे लक्षात घ्या की अंतर्गत व्यापारामध्ये इंग्रजांना भागीदारी द्यावी नवाबाने. त्यानंतर व्यापाऱ्यांनी खरेदीवर 9% कर द्यावा, 9% कर द्यावा असं ठरलं व्यापाऱ्यांनी. दस्तक देण्याचा अधिकार फक्त नवाबाला असेल, बाकीच्यांना नसेल. हा अशा प्रकारचा समझोता झाला. कुठे ना कुठे मीर कासिमला हा समझोता आवडत होता, पण हा प्रस्ताव कलकत्ता कौन्सिलने फेटाळला होता. त्यांना नुकसान दिसत होतं कंपनीचं याच्यामध्ये, त्यामुळे त्यांनी हा प्रस्ताव फेटाळला. जर हा प्रस्ताव जर लागू झाला असता तर कुठे ना कुठे बंगालची स्थिती चांगली झाली असती. पण हा प्रस्ताव फेटाळला गेला. कोणाकडनं तर कलकत्ता कौन्सिलकडनं. हे लक्षात घ्या, कारण की यामध्ये मॅक्झिमम अधिकार हे नवाबाकडे जात होते. त्यामुळे कंपनीचं कुठे ना कुठे नुकसान होऊ शकतं असं कौन्सिलला वाटलं आणि त्यांनी हा करार फेटाळला. तर मित्रांनो हे झालं मीर कासिम आणि कंपनीमधील संबंध. तर एक आपल्याला इथं लक्षात येतं आहे की मीर कासिम हा स्वतंत्र शासक बनू बघत होता, त्याची इच्छा होती, राजकीय इच्छा. त्यानंतर मित्रांनो कंपनीला मीर कासिम कठपुतली म्हणून पाहिजे होता, पण तो तसं ऐकत नव्हता. त्यानंतर महत्त्वाचं वादविवादाचं कारण काय होतं, आर्थिक कारण, हे आपल्याला बघायला मिळालं. आणि पुढे काय झालं मित्रांनो, ह्या वादविवादाचं पुढे खूप मोठं रूपांतर झालं आणि ते युद्ध झालं मित्रांनो, बक्सरचं युद्ध. बक्सरचं युद्ध कुठं ना कुठं भारताची
जी राजकीय परिस्थिती होती पूर्णपणे बदलून देणारी होती बक्सरच्या युद्धामुळे, ते आपण पुढील लेक्चरमध्ये बघणार आहे. कारण की लेक्चर इथं मोठं झालं, 15 ते 20 मिनिटाचं होतं आहे एकंदरीत, त्यामुळे तो टॉपिक महत्त्वाचा आहे बक्सरचा, तो आपण व्यवस्थित बघणार. इथं आपण मीर कासिमची पर्सनॅलिटी बघितली, कशा प्रकारे मीर कासिम कार्य करत होता. एकंदरीत आपल्याला बघायला मिळालं की मीर कासिम राज्याची घडी चांगल्या प्रकारे बसवत होता, पण कंपनीला ते मान्य नव्हतं. तर मित्रांनो असे टॉपिक आपण बघणार आहे. तर ऑप्शनलच्या रीतीने आपण जर प्रिलिम्स बघत राहिलो असतो, तर फक्त प्रिलिम्सचा अभ्यास करत राहिलो असतो, किंवा फक्त इतिहास UPSC सोडून बाकी एक्झामसाठी बघत राहिलो असतो, तर थोडक्यात झाला असता. हा टॉपिक फक्त आणि फक्त मित्रांनो मी तुम्हाला सांगतो बंगालचा 15 ते 20 मिनिटाचा आहे. 20 मिनिटामध्ये प्लासी, बक्सर सर्व काही तुम्हाला मी सांगून दिलं असतं. पण आपण ऑप्शनलमधून बघतोय, थोडंसं व्यवस्थित डिटेलमध्ये बघतोय, तुम्हाला पण म्हणजे समजत होतील व्यवस्थित आपण डिटेल बघतोय, त्यामुळे तुम्ही चांगल्या प्रकारे उत्तर लिहू शकतात. आपल्याला उत्तर लिहायचं आहे, डिस्क्रिप्टिव्ह लिहायचं आहे. जर फक्त प्रिलिम्सला म्हणजे ऑब्जेक्टिव्ह क्वेश्चनसाठी एवढी माहिती तर खूप झाली ही माहिती, आपण ऑप्शनल बघतोय म्हणून डीपमध्ये बघतोय, हे तुम्हाला समजतच असेल मित्रांनो. आणि तुम्हाला आजचं लेक्चर समजलं असेल, आवडलं असेल, तुम्हाला उपयोगी ठरेल असं तुम्हाला वाटत असेल, तर तुम्ही नक्कीच तुमच्या मित्रांनासुद्धा शेअर करा. मराठीमधून एवढं मी तुम्हाला म्हणजे डीपमध्ये सांगण्याचा माझा प्रयत्न करतो आहे, तर तुम्ही नक्कीच त्याचा उपयोग करून घ्या. तुमच्या मित्रांना पण होऊ द्या. तर मित्रांनो धन्यवाद. अभ्यास करत राहा.